नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आज आपण बनवलंय कोकणातील स्पेशल असं खरवस. खरवस म्हटलं की भल्याभल्यांच्या तोंडाला पाणी सुटतं. तुम्हालाही खरवस आवडतो का? कमेंट करून जरूर सांगा. तर इथे आपण एकदम बेसिक्स असं साहित्य घेतलेलं आहे. घरातल्या साहित्यापासून आपण हा खरवस बनवलेला आहे. गाईच्या चिकाच्या दुधापासून आपण हा खरवस बनवलेला नाहीये. शहरामध्ये बऱ्याचदा काय होतं, आपल्या गाईचं चिकाचं दूध उपलब्ध नसतं. तर त्यावेळी आपण काय करायचं असा प्रश्न पडतो, पण खरवस खायची आपल्याला इच्छा होते. तर इन्स्टंट असा हा आज आपण खरवस बनवलेला आहे. याची डिटेल रेसिपी माझ्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. अगदी घरातलं बेसिक साहित्य आपल्याला लागणार आहे. अगदी कमी वेळामध्ये हा मस्त असा मलाईदार खरवस बनून तयार होतो. तर रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि रेसिपी जर आवडली असेल तर कमेंट शेअर नक्की करा. मस्त असा मलाईदार आपला खरवस तयार आहे.